नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे। पहिला प्रश्न आहे, समजा भावंडाची फसवणूक करून एखादा करार करण्यात आला असेल आणि त्यायोगे जमिनीचं हस्तांतरण झालं असेल तर काय करावं। सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा आपली फसवणूक करून करार केला जातो, मग तो आपल्या नातेवाईकांनी केलेला असो किंवा त्रयस्थ व्यक्तीने केलेला असो, त्याविरोधात आपल्याला सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करण्यावाचून काही विशेष पर्याय उपलब्ध नाहीयेत। कारण जोवर एखादा करार बेकायदेशीर असल्याचा निर्णय आपल्या बाजूने मिळत नाही, तोवर त्या कराराच्या अनुषंगाने जी हस्तांतरित झालेली जमीन आहे आणि तिचे जे महसुली अभिलेख आहेत, ह्यामध्ये सुद्धा दुरुस्ती आपल्या बाजूने होऊ शकत नाही। कोणताही करार जेव्हा नोंदणीकृत होतो, त्या नोंदणीकृत कराराच्या अनुषंगाने त्या जमिनीचे महसूल अभिलेख म्हणजे सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड वगैरे बदलले जातात। आता समजा तो करार आपल्याला फसवूनच केला असेल, तर आधी आपल्याला त्या कराराला आव्हान द्यायला लागतं, तो करार रद्द करून घ्यायला लागतो, आणि एकदा का तो करार आपण रद्द करून घेतला की त्याच्या अनुषंगाने महसूल अभिलेखामध्ये जे काही फेरफार झालेले आहेत, जे बदल झालेले आहेत, ते सुद्धा आपल्याला परत घेता येतात किंवा त्याविरोधात सुद्धा कारवाई करता येते। मात्र एखाद्याने आपली फसवणूक करून करार केला, सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड फिरलं, म्हणून आपण घाईघाईने पहिले महसुली न्यायालयात जाऊन अपील दाखल करू नये। कारण जोवर कराराची योग्यता किंवा अयोग्यता, वैधता किंवा अवैधता हे ठरत नाही, तोवर महसुली न्यायालय या बाबतीत काहीही करू शकत नाही। एखाद्या कराराची वैधता किंवा अवैधता याचा निर्णय करणं हे अधिकार दिवाणी न्यायालयाचे आहेत, त्या बाबतीत महसुली न्यायालय काहीही करू शकत नाही। त्यामुळे जेव्हा अशी आपली फसवणूक होते, फसवणूक करून करार आपण करून देतो, तेव्हा त्याविरोधात लवकरात लवकर सक्षम न्यायालयामध्ये दावा दाखल करणं हा आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ उपाय आहे, आणि तो आपण जेवढ्या लवकर करू तेवढं आपलं संभाव्य नुकसान टाळायची शक्यता ही जास्त असते। पुढचा प्रश्न आहे, शेतकरी नसताना शेतजमीन खरेदी केली असेल तर त्याची तक्रार कुठे करावी। आता आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी नसलेल्या व्यक्तीच्या लाभात शेतजमिनीचं हस्तांतरण करण्याला कायद्याने मनाही आहे। साहजिकच जेव्हा एखादा शेतकरी नसलेला माणूस शेतजमीन खरेदी करत असेल तर तो नियमभंग किंवा कायदेभंग ठरतो। त्याविरोधात जर आपल्याला तक्रार करायची असेल तर त्या तालुक्याचा तहसीलदार आणि त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी यांच्याकडे आपण तक्रार करू शकता। मात्र ही तक्रार करण्यापूर्वी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मध्यंतरी कायद्यामध्ये आता दुरुस्ती झालेली आहे आणि अशी जी नियमभंग होऊन खरेदी झालेली आहे, ही प्रकरणं नियमानुकूल करण्याची तरतूद त्या सुधारणेद्वारे करण्यात आलेली आहे। म्हणजेच एखाद्या शेतकरी नसलेल्या व्यक्तीने जर शेतजमीन खरेदी केली आणि त्याला ती खरेदी जर नियमानुकूल म्हणजेच रेग्युलराइज करून घ्यायची असेल तर तशी सोय आता कायद्यात आहे। साहजिकच अशी सोय असल्यामुळे त्याविरोधात फार कडक कारवाई होण्याची शक्यता ही कमी आहे। एकतर ती व्यक्ती स्वतःहूनच असं प्रकरण नियमानुकूल करून घेऊ शकेल, किंवा अशी जेव्हा तक्रार होते तेव्हा तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी फार कडक कारवाई करण्याच्या ऐवजी ते प्रकरण नियमानुकूल करण्याची शक्यता ही जास्त असते। साहजिकच अशा व्यवहाराची तक्रार करून फार मोठी किंवा फार कडक काही कार्यवाही होईल अशी आशा ही निश्चितपणे कमी आहे। पुढचा प्रश्न आहे, समजा एखाद्या घराची मालकी आपल्याकडे असेल, मात्र ते घर ज्या जमिनीवर उभा आहे त्याची मालकी दुसऱ्या व्यक्तीची असेल तर आपल्याला त्या जमिनीची सुद्धा मालकी मिळवता येते का किंवा आपल्याला मिळू शकते का। आता कोणतीही जमीन आणि त्यावर बांधण्यात आलेलं घर
ह्या दोन्हीची मालकी स्वतंत्र असू शकते, म्हणजे जमीन एकाच्या मालकीची आहे आणि त्यावरचं बांधकाम हे दुसऱ्याच्या मालकीचं आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत ज्याचं घर आहे तो त्या खालच्या जमिनीवर किंवा ज्याची जमीन आहे तो त्याच्यावरच्या घरावर मालकी सांगण्याचा किंवा मालकी मिळवण्याचा प्रयत्न जर करत असेल तर तशी मालकी मिळणं हे काहीसं कठीण आहे. कारण जेव्हा आपण एखादी खरेदी करतो किंवा बांधकाम करतो आणि तेवढ्यापुरतीच ती गोष्ट किंवा त्याची मालकी जेव्हा आपल्याकडे येते तेव्हा केवळ आपल्याकडे बांधकामाची मालकी आहे म्हणून आम्ही जमिनीचे पण मालक होतो असं आपल्याला म्हणता येणार नाही. ह्याच न्यायाने हे जे घर बांधलेलं आहे ते माझ्या जमिनीवर बांधलेलं आहे म्हणून ते माझ्या मालकीचं आहे असं त्या जमीन मालकाला सुद्धा म्हणता येणार नाही. जेव्हा जमीन आणि त्यावरचं घर याची मालकी ही भिन्न भिन्न व्यक्तींकडे असते आणि जेव्हा ते एकमेकांच्या मालकीवर अतिक्रमण किंवा कुरघोडी करायचा प्रयत्न करतात तेव्हा त्यामधनं कायदेशीर वाद निर्माण होणं हे अपरिहार्य आहे. आणि हे जे कायदेशीर वाद असतात ते प्रत्येक प्रकरणानुसार कमी अधिक प्रमाणात क्लिष्ट असतात. प्रत्येक प्रकरणानुसार प्रत्येक प्रकरणाला वेगवेगळे कंगोरे असू शकतात. त्यामुळे एखाद्या प्रकरणात एखादा निकाल आला म्हणजे तसाच निकाल तशाच दुसऱ्या प्रकरणात येईलच याची आपल्याला खात्री देता येत नाही. म्हणून जेव्हा घर आणि त्याच्या खालची जमीन ह्या दोन मालकींसंदर्भात जेव्हा दावा निर्माण होतो किंवा वाद निर्माण होतो तेव्हा शक्यतोवर त्या दोघांनी तो वाद जर समेट आणि सोडवला तर ते जास्त श्रेयस्कर ठरेल. कारण हा वाद एवढा क्लिष्ट किंवा कॉम्प्लेक्स आहे की तो वाद न्यायालयात जाणे, त्यात अनेक मुद्दे उपस्थित होणे, त्या मुद्द्यांचा मग निकाल लागणे, ह्यामध्ये फार वेळ, फार श्रम आणि फार पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्यतोवर असे वाद आपण समेटाने सोडवावेत आणि अगदी शेवटचा पर्याय म्हणून आपण न्यायालयीन कार्यवाही सुरू करावी, अन्यथा ती सुरू करायची घाई करू नये. पुढचा प्रश्न आहे, वाटपातील जर चूक असेल तर त्याविरोधात किती वर्षांनी दाद मागता येते. आता ह्या प्रश्नामध्ये सुद्धा अनेक कंगोरे आहेत. आता ते वाटप नक्की कसं झालेलं आहे, म्हणजे नोंदणीकृत कराराद्वारे करण्यात आलेलं आहे का अनोंदणीकृत कराराद्वारे करण्यात आलेलं आहे का न्यायालयाच्या आदेशाद्वारे करण्यात आलेलं आहे, ह्या सगळ्या बाबतीमध्ये तो जो लिमिटेशन पिरियड आहे म्हणजे दाद मागायचा कालावधी आहे तो थोडा थोडा बदलू शकतो. पण सर्वसाधारणत आपण एक असं धरून चालू की नोंदणीकृत करार किंवा न्यायालयाचा निकाल याच्या विरोधात जर आपल्याला दाद मागायची असेल तर करारासंदर्भात साधारणत 3 वर्ष आणि जर निकाल असेल तर त्याच्या विरोधात आपल्याला 2 किंवा 3 महिने एवढ्या कालावधीमध्ये आपल्याला ती दाद मागणं हे क्रमप्राप्त आहे. आता ह्यामध्ये थोडी सूट आपल्याला अशी घेता येते की तो जो पिरियड ऑफ लिमिटेशन आहे तो कधी सुरू होतो तर जेव्हा आपल्याला दावा करायचा अधिकार प्राप्त होतो तेव्हापासून तो आपला लिमिटेशन पिरियड किंवा मुदत ही सुरू होते. साहजिकच त्याचा फायदा घेऊन आणि बाकी थोडंसं वकिली कौशल्य वापरून आपण अशा प्रकारचं आव्हान देणारा जो दावा आहे तो काही प्रमाणात मुदतीत बसवू शकतो. म्हणजे थोडासा जर उशीर झाला असेल तर त्याला थोडंसं डोकं वापरून आपण ते मुदतीत बसवू शकतो. पण त्याला समजा भयंकर उशीर झाला असेल तर तो असा दावा मुदतीत बसवणं हे काहीसं कठीण असतं. थोडक्यात काय की वाटपाला जर आपल्याला आव्हान द्यायचं असेल तर ते आपल्याला माहीत झाल्यापासून लवकरात लवकर दिलं पाहिजे. अन्यथा आपण जेवढा तो उशीर करत जाऊ तेवढा ते आव्हान द्यायला आपल्याला अनेक अडचणींचा सामना करायला लागेल आणि आपली यशाची शक्यता ही कमी कमी होत जाईल. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि आपले जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. धन्यवाद.